पावसावरची गाणी आणि कविता ऐकताना पहिलं स्मरण होतं ते कालिदासाच्या मेघदूताचं. हिमालयाच्या अलका नगरीतल्या एका यक्षानं आपल्या पत्नीप्रेमात रमून जाऊन त्याला नेमून दिलेल्या कामात कुचराई केली. म्हणून संतप्त कुबेरानं त्याला महाभयंकर शिक्षा दिली एका वर्षभराच्या पत्नीवियोगाची. बिचारा यक्ष भटकत भटकत मध्य प्रांतातल्या रामगिरी पर्वताजवळ आला आणि प्रिय पत्नीच्या विरहात दिवस कंठत असताना आषाढाच्या पहिल्या दिवशी त्याने रामगिरीच्या रम्य वातावरणात पर्वताला लगडलेला आषाढ मेघ पाहिला आणि त्या मेघालाच आपला प्रेमदूत म्हणून पाठवायची कल्पना त्याला सुचली आणि महाकवी कालिदासाचं अजरामर काव्य मेघदूत सिद्ध झालं. दूर इथून फार फार दूर माझं एक गाव आहे. आज या शहरात पाऊस उतरलाय आणि मला त्याची फार फार आठवण येते आहे. गाव अर्ध्याहून अधिक घरं मागे सोडून कुठेतरी निघून गेलाय. गाव अर्ध्याहून अधिक घरं मागे सोडून कुठेतरी निघून गेलाय. रंग आहेत सारे पण हिरवेपण विझून गेलाय. पावसात इथल्या पडक्या भिंती जुनाट वाडे निष्पर्ण झाडे शिवार विहिरी दिवस रात्र सूर्य चंद्र तारे सारे सारे तुझी वाट पाहत आहेत. पावसा तिथल्या पडक्या भिंती जुनाट वाडे निष्पर्ण झाडे शिवार विहिरी दिवस रात्र सूर्य चंद्र तारे सारे सारे तुझी वाट पाहत आहेत. आणि तू मात्र ज्या शहरातल्या प्रत्येक घरातल्या प्रत्येक माणसाला चुकीच्या पत्त्यावर आल्यासारखं वाटतंय त्याच शहरात उतरलायस चुकीचा पत्ता घेऊन. माझ्या गावचा पत्ता माझ्याकडे आहे. माझ्या गावचा पत्ता माझ्याकडे आहे आणि जगातल्या साऱ्या वेधशाळांचे अंदाज चुकवणारा पत्ता तुझ्याकडे आहे. मला जे आवडतं ते तुझ्याकडे आणि तुला जिथे जायला हवं ते माझ्याकडे. चल आपण पत्त्यांची अदलाबदल करू. चल आपण पत्त्यांची अदलाबदल करू म्हणजे मी माझ्या ढगाळ स्वभावासारखाच कधीही कुठेही दाटून येईन. गावोगावी शहरोशहरी बरसत राहीन फिरत राहीन नुसता फिरत राहीन. पण तू मात्र सांभाळून जा सुखरूप पोहोच. दूर इथून फार फार दूर जिथे माझं एक गाव आहे. जिथे माझं एक गाव आहे. ग्रीष्मातल्या सकाळी आले भरून मेघ. ग्रीष्मातल्या सकाळी आले भरून मेघ अन विस्कटून गेले सारे प्रभात रंग. अन विस्कटून गेले सारे प्रभात रंग. पाहून मम उदासी चाफा हसून बोले सद्भाग्य केवडे हे आले भरून मेघ. सद्भाग्य केवडे हे आले भरून मेघ. होतील वादळे अन सोसो सुटेल वारा. होतील वादळे अन सोसो सुटेल वारा. अन नाचतील झाडे होईल शांत आग. ग्रीष्मातल्या सकाळी आले भरून मेघ. झळकेल वीज गगनी घन वर्षतील धोधो. झळकेल वीज गगनी घन वर्षतील धोधो. चमकेल इंद्रधनुही दावीत सात रंग. होईल तृप्त धरणी मृद्गंध दरवळेल. होतील पाखरेही गाण्यात दंग गुंग. ग्रीष्मातल्या सकाळी आले भरून मेघ. तूही खुळे पहाना सोडून या उदासी. तूही खुळे पहाना सोडून या उदासी. गा तू तुझेही गाणे आले भरून मेघ. गा तू तुझेही गाणे आले भरून मेघ. कोणी पुसल्या हिरव्या जागा कुणी खोडल्या नदीच्या रेघा. कुणी पुसल्या हिरव्या जागा
कोणी खोडल्या नदीच्या रेघा तळ्याच्या पायाला किती या भेगा पायाची आग भिडली नभा भिडली नभा पायाची आग भिडली नभा भिडली नभा आता तरी निळ्या पाण्याचा लेप आता तरी निळ्या पाण्याचा लेप मातीच्या अंगाला धेरे दे ढगा तळ्याच्या पायाला किती या भेगा वैराण झाडांची हैराण मन वैराण झाडांची हैराण मन मेलेल्या मातीची पोरकी वन मेलेल्या मातीची पोरकी वन सुकल्या फांद्या गंजली पान सुकल्या फांद्या गंजली पान सावली विना नाथ रान पाऊस नाही निदान एक टिप्पूस डोळ्याला धेरे दे ढगा तळ्याच्या पायाला किती या भेगा सूर्य पाचोळला पिकल्या पाणी पिवळ्या उन्हाची कावीळ राणी पिवळ्या उन्हाची कावीळ राणी कावीळीला या एक उतारा तुझ्या पाशीच्या मुसळधारा मुलामा हिरवा उडून गेला पुन्हा मातीला धेरे दे ढगा तळ्याच्या पायाला किती या भेगा वठल्या झाडा खालून जेव्हा पाहिले मी आभाळाकडे वाळक्या फांद्या वाटल्या जणू आभाळाला पडले तडे फांदी फांदीची होऊन वीज कोसळत येऊ धेरे दे ढगा तळ्याच्या पायाला किती या भेगा कोणी पुसल्या हिरव्या जागा कोणी खोडल्या नदीच्या रेघा तळ्याच्या पायाला किती या भेगा पायाची आग भिडली नभा आता तरी निळ्या पाण्याचा लेप मातीच्या अंगाला धेरे दे ढगा तळ्याच्या पायाला किती या भेगा पक्षांचे लक्ष थवे गगनाला पंख नवे पक्षांचे लक्ष थवे गगनाला पंख नवे वाऱ्यावर गंधभार भरलेले ओचे झाडांवर लदबदले बहर कांचनाचे घनवाजत गाजत ये थेंब अमृताचे चातक होरा चुकणार नाही पाऊस नक्की येणार आहे माळ राणी कभिन्न कोरडा पठार निसरडा होणार आहे शुभ्र झऱ्याचे एक जानवे त्याच्या देही खुलणार आहे काळ्या दगडावरची बरका हीच पांढरी रेघा आहे पाऊस आता येणारच सरीत रस्ते न्हाणारच झाडांच्या हिरव्या हाकांना आभाळ उत्तर देणारच पाऊस आता येणारच जळली राने झाडन झाड उजाड झाले सात पहाड लुटून नेले पाणी उन्हाने पाण्या वाचून तळे उन्हाळ तप्त उकळत्या मातीवरती वरतून शिंपण होणारच पाऊस आता येणारच शेते सुकली विरहानी नदी प्यायली खडकानी हिरवाईचे लेणे गेले धरा शोषली ग्रीष्मानी चोचीमध्ये शेतांच्या या घागर उपडी होणारच पाऊस आता येणारच कोकिळ घेतो दुखरी तान
कोकिळ घेतो दुखरी तान कंठी त्यांच्या पाऊस प्राण धूळ माखल्या झाडावरती वावटळींचे हे थैमान पागोळ्यांच्या पानसाखळ्या त्यांच्या गळ्यात पडणारच पाऊस आता येणारच पाऊस आता येणारच सरीत गावे न्हाणारच निपचित पडल्या कौलारांना ओली जाग येणारच पाऊस आता येणारच पाऊस आता येणारच